नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आपल्या सगळ्यांचं आपल्या या स्वामी रिलायझेशन चॅनलवर स्वागत करते. दिवाळी जवळ येत आहे, साफसफाई तर आपण करणारच आहे, घराला क्लीनसुद्धा करणार आहे, पण आपल्या घरामधली खरंच निगेटिव्हिटी जाणार आहे का? नाही. म्हणतात ना की तुम्ही काहीही करा, पण घरामध्ये जी तुम्हाला वाटते ना एक नजरबाद आहे, जी घरामध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजे, तर ती कशी येणार याविषयी आज मी बोलणार आहे. आणि तसं पण आपल्याला आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी काय करायला पाहिजे, रोज संध्याकाळी आपल्याला एक उपाय करायचा आहे. छोटासा उपाय आहे, काही जास्त भारमंतर नाही लागणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला असं वाटतं ना की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, घरी जर येत असेल, आपण जॉबवर नाही येत आहे, मिस्टर घरी येत आहे, मुलं येत आहे, घरात आल्या आल्या म्हणतात ना की मूड फ्रेश न राहणे, निगेटिव्हिटी वाटणं, मग घरच्या स्त्रीला पण वाटतं की मी असं काय करू की घरामध्ये फ्रेश वाटेल, सगळ्यांचं मूड चांगलं होईल, निगेटिव्हिटी दूर जाईल, या कोणाची नजरबाधा दिवसभरात माझ्या घरावर असेल तर ती सायंकाळी छूमंतर करून निघाली पाहिजे. तो खूप चांगला उपाय आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे आणि लगातार मी करत असते, म्हणून मी जे उपाय करते तेच आपल्या सर्वांसोबत शेअर करत असते. म्हणतात ना, अनुभव आला तरच दुसऱ्याला शेअर करा. आपल्याला काय करावं लागेल, धूप अगरबत्ती आपल्याला माहिती आहे, याला लुबादसुद्धा म्हणतात, इझिली या छोट्या वाटी टाईपमध्ये असतात, मार्केटला मिळतात. याच्यावरती आपल्याला कापूरच्या थोड्याशा वड्या ठेवायच्या आहे. कापूर भीमसेनी घेतला आहे मी आणि याच्यावरती दोन लोंग घेतलेले आहेत. लोंग आपल्या सर्वांच्याच घरी असतात. रोज संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेवरती आपल्या घराच्या खिडक्या दरवाजे खुलले, खेळती हवा, आपल्या मुखामध्ये मंत्र असला पाहिजे. जो मंत्र तुमच्या मुखामध्ये येतो तो तुम्ही म्हणू शकता, या तर तुम्ही ओम त्र्यंबकमही म्हणू शकता. आणि सगळ्यात बेस्ट ट्रेंड, जर तुम्ही टी व्हीवरती मोबाईलवरती हनुमान चालीसा लावत असेल या टाईमला हा उपाय करताना, ते सगळ्यात चांगलं राहील. तुम्हाला हे पेटवायचं आहे, त्यानंतर तुमच्या देवघरापासून तर घराच्या हरेक कोण्यामध्ये, घरात पूर्ण बाहेर गॅलरीमध्ये फिरवायचं आहे. तुमचं फिरवणं झाल्यानंतर असं समजायचं की माझ्या घरामधली पूर्ण निगेटिव्हिटी निघत आहे, भयभीती निघत आहे, माझ्या घरात सगळं काही शुभशुभ होत आहे आणि माझं घर हे मंदिर आहे माझ्यासाठी. काय हिलिंग पॉवर ठेवायचं आहे, मंदिर आहे. त्यानंतर पूर्ण घरात फिरवणं झाल्यानंतर बाहेर गॅलरीमध्ये या मेन दरवाजाच्या बाहेर ठेवून द्यायचं आहे. फक्त काळजी घ्यायची आहे, आपल्या या उपायामुळे बाहेरच्यांना कोणाला याची एलर्जी असते तर त्यांना त्रास झाला नाही पाहिजे. हा उपाय रोज संध्याकाळी करा. आता तर दिवाळी जवळ येत आहे, तुम्ही साफसफाई वगैरे करता, आणखीन जास्त निगेटिव्हिटी बाहेर निघते, तुम्हाला त्याही टाईमला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. मी रोज संध्याकाळी करते आणि मला खूप चांगले रिझल्ट आहे. तुम्ही पण करा आणि याचा लाभ घ्या.